एक पदाधिकारी गेला तरी तळागाळातील शिवसैनिक पक्षाशी एकनिष्ठ आहेत। आजही ते पक्षासोबत आहेत। भविष्यात येणाऱ्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ही संघटना मजबूत करून यश मिळवू असा विश्वास ठाकरे शिवसेना विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी व्यक्त केलाय। काय म्हणालेत सावंत पाहूया। यामध्ये आज जी तालुक्याची बैठक झाली, इथले असलेले तालुका प्रमुख मंगेश लोके यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि मला वाटतं काल कळवल्यानंतर नंदू शिंदे यांची 4 दिवसापूर्वी मातोश्रीवरून तालुका प्रमुख म्हणून निवड झाली। त्यांचं सर्वांनी आज उपस्थित राहून अभिनंदन केलेलं आहे। किरकोळ एखादा पदाधिकारी त्या ठिकाणी शिवसेनेतनं गेलेला आहे, पण मला वाटतं बरेचसे चेहरे आज या तालुक्यामधनं आलेले आहेत। 57 बूथमधले मला वाटतं बहुतांशी बूथमधले पदाधिकारी आलेले आहेत। उद्यासुद्धा आंदोलनामध्ये सहभागी होतील आणि तालुका प्रमुख नंदू शिंदे हे जुने जाणत्या वैभववाडी तालुक्याची असलेली त्यांना माहिती आहे। या तालुक्याची नाळ त्यांच्याशी जुळलेली आहे। वैभववाडी तालुक्याचे प्रश्न त्यांना माहिती आहेत। मला वाटतं जे 57 बूथ जे आहेत त्या 57 बूथपर्यंत जातील। राहिलेल्या ऑक्टोबर एंडिंगपर्यंत ते सर्व बूथवर जाऊन शाखा प्रमुख, गटप्रमुख, बूथ प्रमुख, BLA यांची ते नियुक्ती करतील आणि नोव्हेंबरमध्ये प्रत्येक असलेल्या पंचायती समितीवाईज दौरे आखले जातील। आणि जरी आज ही लोकसभा आणि विधानसभेची जरी निवडणुकीमध्ये आम्हाला या ठिकाणी यश जरी मिळालं नसेल, तरी या जिल्हा परिषदेमध्ये आम्हाला ह्या तालुक्यामध्ये चांगलं यश मिळेल आणि ते यश मिळण्याच्या दृष्टिकोनातून नंदू शिंदे आणि त्यांचे विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख सर्व पदाधिकारी सांघिकपणे काम करतील आणि सांघिकपणे काम करण्यासाठी मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो। याच्यामध्ये जे काही जिल्हा परिषद आहे ही कार्यकर्त्यांना उभी करण्याच्या दृष्टिकोनातून निवडणूक आहे आणि म्हणून याच्यामध्ये पक्षसुद्धा जे निवडणूक लढवणाऱ्या अशा कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहील आणि निश्चित याचं चांगल्या पद्धतीने नियोजन करू आणि नियोजन करून चांगल्या पद्धतीने संघटना मजबूत करून ह्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।